भावांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण मी तर अशा पद्धतीने डेली एडिटिंग शिकवतो, त्याचे मटेरियल देत असतो आणि व्हिडिओ कोणता येणार आहे हे तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे नक्की जॉईन करा आपल्या टेलिग्राम चॅनलला, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव VJcreation आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते. मित्रांनो, आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण मी डेली एडिटिंग शिकवत असतो, त्यामुळे आपले डेली व्हिडिओज येत असतात. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपला आजचा डेमो आहे तो खूप कडक आहे आणि आपला आजचा व्हिडिओ हा आर्मी लवर्ससाठी खास बनवलेला आहे, कारण 3 ते 4 जणांनी आपल्याला DM आलेले होते आपल्याला इंस्टाग्रामवरती. त्यामुळे आपण त्यांच्या रिव्ह्यूज आपण फुल स्क्रीन HD मध्ये आपण जो इफेक्ट नवीन इफेक्टवरती अलाइट मोशनवरती एडिटिंग केलेली आहे, त्यामुळे विषयच नाही, तो आवडणार आहे तुम्हाला. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मटेरियल हवे असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथून तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मी देत असतो. दररोज डेली संध्याकाळचं मी मटेरियल अपलोड करत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला एडिटिंग संबंधित किंवा तुम्हाला काही बोलायचं असेल तर आपल्याला टेलिग्राम चॅनल आहेच, त्या पद्धतीने इंस्टाग्रामला आपण फॉलो करा, तिथे मी ॲक्टिव्ह असतो आणि तिथून तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता. मी प्रत्येकाला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण डेमोला चालू करूयात आणि डेमो बघितल्यानंतर आपण आपल्या एडिटिंगला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण मोबाईलच्या इंटरफेसवरती आहोत आणि इथं तुम्हाला अलाइट मोशन हे प्रो दिसून येते. ते हे तुम्हाला टेलिग्राम चॅनलला भेटून जाते आणि तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर मी इथं टच करतो त्याच्यावर आणि असा इंटरफेस तुम्हाला दिसून येईल. हे प्रीमियम आहे, तुम्ही नक्कीच यूज करू शकता. तर मित्रांनो, इतकं झाल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा सेटिंग आहे ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे, पण पुन्हा एकदा 4K HD मधला व्हिडिओ हा दुसरा का तिसरा आहे. तर ते आधीचे 2 व्हिडिओ बघितले तर तुम्हाला नक्कीच समजून जातील आपण एडिटिंग कशी केलेली आहे. आणि ही पण 4K HD मधली आहे, त्यामुळे नक्कीच ही सेटिंग तुम्हाला लावून घ्यायची आहे. रेझोल्युशन 864 आणि जे वेंथ आहे ते तुम्हाला 1920 ठेवून 30 FPS वरती तुम्हाला वाईट करून घ्यायचे. अशा पद्धतीने घेऊन असा दिसतोय इंटरफेस. इथे तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट जो आपलं सॉन्ग आहे ते बीटनुसार घ्यायचे आहे. मी तो ॲड करतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. सो मित्रांनो, बिटमार्क केलेला हे मी व्हिडिओ इथं ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला फर्स्टला काय करायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून ऑलमध्ये जाऊन तुम्हाला ऑलमध्ये जाऊन जो आपला बॅकग्राऊंड आहे तो पहिल्यांदा इथं चूज करून घ्यायचा. मी इथं बॅकग्राऊंड आहे तो फुल स्क्रीनमध्ये घेतो. तुम्हाला इथून काय करायचं आहे, पहिल्यांदा फुल स्क्रीनमध्ये जायचं आहे. इथून मी स्टेप याची अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण नक्कीच सांगितलेले आहे, त्यामुळे तो पण चेकआउट करा एडिटिंग, त्यामुळे तुम्हाला नक्कीच समजून जाईल. तर इतकं झाल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, इथून जरा थोडं फोटो घ्यायचं आहे. सो इतकं कंप्लीट झाल्यानंतर फोटो आहेत ते मी ॲड करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. सो मित्रांनो, इथं मी ऑल PNG आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत आणि फोटो पण आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. सो इथून अशा पद्धतीने तुम्हाला पण ॲड करून घ्यायचं आहे. इथून एक्स्ट्रा पार्ट जरा मी कट करून घेतो. सो इतकं झालं की अशा पद्धतीने एडिटिंग कंप्लीट झाल्यानंतर इफेक्ट आणि लोगो आहेत ते इथं ॲड करून घ्यायचे आहेत. मी तो मित्रांनो इफेक्ट आणि लोगो ॲड करून घेतो आणि तुम्हाला अशा पद्धतीने फोटो आहेत ते ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. जी बिटमार्क आहे ती बिटमार्क व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. सो व्हिडिओ मित्रांनो लास्टपर्यंत बघा, कारण आपण लोगो ॲड केल्यानंतर इफेक्ट कसा ॲड करायचा आहे हे शिकवणार आहोत, त्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नका. सो मित्रांनो, मी इथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो, जे मी टेलिग्राम चॅनलला जे आपण PNG वगैरे मटेरियल सगळे देणार आहे ते ऑलरेडी मी ॲड करून घेतलेलं आहे. फक्त इफेक्ट राहिला आहे, इथून इफेक्ट फक्त ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं इफेक्ट ॲड करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मी इफेक्ट आहे तो मोस्ट इम्पॉर्टंट जो आहे तो इथं मी ॲड केलेला आहे. फक्त त्याला रोटेट करून घ्यायचं आहे. रोटेट करून झालं की त्यानंतर 3 डॉटवर टच करून फुल स्क्रीन करून घेऊन तुम्हाला लायटिंगमध्ये जाऊन तो स्क्रीन करून घ्यायचा आहे. ओके, देन इतकं झाल्यानंतर हा दुसरा पण इफेक्ट आपण ॲड करून घेतलेला आहे. सो इतकं झाल्यानंतर आपली प्रीसेट आहे ते मी प्रीसेट इथं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथं तुम्हाला VJcreation प्रीसेट असे दिसते. सो इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथून ऑल इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे व्हर्जन मी यूज केलेलं आहे ते तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती घ्यायचीला त्यावेळेला तुम्हाला ते ॲड करून भेटेल. सो इथून बीट इफेक्ट व्हिडिओ आणि इथून
आपले फोटो आहेत फोटोपर्यंत येऊन मला इथून पेस्ट करायचे. ओके, सगळ्या फोटोना इथं पेस्ट करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने जे आपण अलाइड मोशन देणार आहे त्या अलाइड मोशनला कोणतेही बग्स नाहीत, त्यामुळे नक्कीच हे यूज करा तुम्ही. वापरण्यासाठी सुटेबल आहे आणि यूजफुल आहे. सो मोडेड पण आहे, बट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. सो इतकं झाल्यानंतर लास्टला फोटो. सो व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ हवा असेल तुम्हाला तर आपल्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करत असतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की एक चांगली कमेंट करून सांगा. थँक्यू.